थोड्या कॉन्टॅक्टमध्ये माझं कसं आहे, थोडे लोक बिझनेसमॅन आहेत जे हाय कॅटेगरीमध्ये आहेत लोक. त्यांच्या घरी मी कधी जातो ना, अचानक जातो मी. आता काय फ्रेंडशिप झाली म्हणून कधी पण जाऊ शकतो, असं रिलेशन बिल्ड झालंय. त्यांच्या घरी कधी जातो ना, त्यांचं ऑलवेज टॉकिंग कम्युनिकेशन असं असतं की आम्ही हे बिल्डअप करूया, मिळून आम्ही हे करूया, ते करूया, असं टाईप त्यांचं गॉसिप असतं. गॉसिप त्या ह्यांनी हे केलं आहे, आम्ही कसं करू शकतो रे, लाईक बेसिक कम्युनिकेशन बिल्ड करून असं गॉसिप. आणि जे नॉर्मली बघितलंय आमच्यासारखे जे नॉर्मल फॅमिली त्यांच्यामध्ये बघितलंय, तो खबर त्यांनी गाडी घेतली लेखान पैसे आणला असते ते छेडवा घेऊन पळा, मुलीला घेऊन पळा, असं असल्या टाईपचे गॉसिप होतात. आणि त्या आमच्या गॉसिपमुळे काय होतं की आमच्या मनात कसं होतं, आमच्या फील्ड होतं की मुलीला घेऊन पळायला पाहिजे. मध्ये फील्ड होतं ते. त्यांच्या डोक्यामध्ये काय फील्ड होतं, बिझनेस बिल्ड करायला पाहिजे. सगळ्यांनी केलं बिझनेस बिल्ड. आणि माझ्यासाठी माझे पॅरेंट्स आहे सपोर्ट करण्यासाठी. पैसे नको दे, आपण आहे कोणते सपोर्ट करू, मला मोरल सपोर्ट येतो ना, तर तो सपोर्ट बेस भेटतो करण्यासाठी. आम्हाला ताकदच भेटे नाही. आम्हाला ताकद कसल्या गोष्टीसाठी भेटते की गॉसिप करण्यासाठी माझे सपोर्टिव्ह पार्टनर आहे. हा एक डिफरंट लेवलवरचा आहे. लोक ह्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी करणार, मी अग्री आहे टोटली, पण एक रियालिटी आहे, चेंज व्हायला पाहिजे. आम्हाला टोटली माणसं आमचं कसं आलंय, मला गॉसिप करायला पाहिजे ना की माझ्यासाठी हा माणूस आहे, मला माहिती आहे हा माझ्याकडे बिझनेस गॉसिप करणार. पण आमचा अजून माणूस असं डेव्हलप झाला नाही आणि कोण पण आपल्याला माणूस पण नाही आहे. जर मी बिझनेस करतो तर माझ्याबरोबर कोण आहे, मेंटल लेवलवरती कोण आहे, कोणाशी मी डिस्कस करणार. आता मी माझंच सांगायचं झालं तर आता माझ्याकडे खूप लोक आहेत, पण जेव्हा मी सुरुवात होती, दोन दोन वर्ष होते पॉडकास्टला, माझ्याकडे कोणच नव्हतं. खरं सांगतो मी, काय करायचं मी, घराला जर माहितीच नाही तर वेगळे टॉपिक डिस्कस करणार. ते म्हणणार की तू बंद होत नाही तर, पण हे बंद करू शकत नाही. बंद केलं तर आता एवढं पोचलं नसतं ते. आता कोण कोण भेटत गेले मला, पण तो फेज मध्ये पाहिजे असतात ते लोक आम्हाला. गॉसिपला नको असतं आम्हाला, फक्त समजून घेण्यासाठी. आज मी हे करतो, मला या विषयावरती काहीतरी सांग, मी ती इम्प्लिमेंट करणार नाही करणार हा एक वेगळा, पण ते विषयावरती समजून घेण्यासाठी कोण हेल्प करत नाही. म्हणून मुलं आताची बिझनेसमध्ये फेल होतात. या कारण आहे मोठं बॅक ऑफ द माइंड, त्यांच्याकडे चर्चा करण्यासाठी कोण नाही आहेत. बरोबर. आणि तुम्हीच पॅरेंट म्हणत की मुलं एडिक होतात म्हणून. आता माझ्या पॉडकास्टसाठी माझे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करत नाही, तर मी कोणाकडे जाणार, मलाच कोण बसणार, हा प्रॉब्लेम आहे मला हेल्प करा, तो आणि कोणाकडे घेऊन तर मी तिकडे वेगळ्या गोष्टीकडे एडिक होतो. पण मूळ कारण इकडे आहे ना. जसं तुम्ही गॉसिपसाठी इन्व्हॉल्व्ह होता सगळी जण, तशा एका टॉपिकवरती इन्व्हॉल्व्ह व्हा. फॉर एक्झाम्पल त्यावेळी जर मला 10 लोकांनी विचारलं होतं की कौशल पॉडकास्ट करतो मरे, कसला विषय घेतो रे, हा विषय घे मरे, हा कर मरे, चांगलं होणार, तर मला पण उमेद वेगळ्या विचारली असती. बरोबर. त्यावेळेला काय कशाला करतो रे, काय फायदा याच्यात, किती तू जोडतोय, किती कमवतोय, पण ह्याच्यात डोकं खराब होतं ऍक्च्युली. म्हणजे जे गॉसिप करायचं आहे ते करत नाही, वेगळे केलं तर फक्त पैसे किती कमवतो. तुम्ही जरी सांगा की मार्ग काय काय आहेत ते पण सांगत नाही. तुम्हाला पाहिजे की एका मुलाने जॉब करून 50,000 जोडले पाहिजेत पर्टिक्युलर एरियामध्ये, आणि तुम्ही म्हणतात की 50 जोडत नाही रे तू, तुम्ही त्याला कधी शिकवलं आहे का जोडवायचं ते. तुम्ही एक्झाम्पल दिलं होतं बघा की इंजिनियरचं, की पॅकेजेस तुम्हाला भेटणार 1.5 लाख पण भेटतं 15,000. ते रिझन मेन हे आहे, तुम्ही त्याला ट्रेनच केलं नाही आहे. ट्रेन कशाला मुलं होतात, गॉसिपसाठी. म्हणून जास्त मुलं गॉसिप करत नाहीये, मुली जास्त गॉसिप याच्यासाठी करतात, त्यांच्या घरातच सभा हा होतो ना. हा एक रियालिटी आहे. बेसिकली मी पाठीपुढे माझी असू शकतात, पण मी नॉर्मली बघितलं आहे. माझे कझन पण आहे, त्यांच्या घरी जाऊन मी बघितले आहेत. त्यांच्या घरी चर्चा अशी चालतात म्हणून ती अशी करतात चर्चा, म्हणजे त्यांच्या आईचा स्वभाव त्यांच्यामध्ये येतो. आईने जर इंटेलेक्च्युअल टॉपिक डिस्कस केला तर तो पण करणार. आणि हा इफेक्ट मी कसं बघितलंय, मी जसं बोलतो ना तसे माझे छोटे कझन बोलतात, छोटे आहेत ते मला फॉलो करत नाहीये, पण माझे असं बोलणं ऐकून ते पण आपल्या मित्रांशी असे बोलतात. मी बघितलंय, अरे वा अजून छान वाटतंय. म्हणजे जे आम्ही देतो ते पुढे पास होतात. ते मान किंवा काय म्हणत त्याला, ते मानू किंवा नको मानू ते, पण गॉसिप असं चेंज झालं पाहिजे. म्हणून मी एखादा कधी टाइम पण भेटला मला, रात्री 11 वाजता पण मी जातो कोणाच्या घरी, त्यांचं गॉसिप ऐकतो. मुद्दा हा नसतो की बाबा त्यांच्याशी जेवण करणं, बरोबर, मुद्दा हा आहे माझा की ते कुठल्या टॉपिकवरती बोलतात मला बघायला पाहिजे, आणि आमच्या घरामध्ये कुठल्या टॉपिकवर डिस्कस होतात. मुद्दा हा आहे शिकायचा, हे कोणी शिकवत नाहीये कसे. तू कशाला जातो रे रात्री 11 वाजता, कशाला लेट येतो रे, अरे कशाला गेला विचार तरी, काय डिस्कस केलं हे विचार तरी, हे कोण करत नाहीये. जोपर्यंत पॅरेंट्स हे करणार नाही ना तोपर्यंत चेंजेस ऍक्च्युअली येणार नाही मुलांमध्ये. आणि ऍक्च्युली हा स्टेट चेंज व्हायला पाहिजे.
म्हणून यातूनच ते मी त्याशी रील घातलेला एक झडपी रिगार्डिंग. कारण हे काय आहे ना, आम्हाला दाखवलं नाही आहे की कसं लिडर ओळखायचा, लिडर मध्ये क्वालिटी काय असते. लिडरची सोडा, माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे त्याला कसं तरी माहिती आहे का. एक रियालिटी आहे, फॅक्ट रियालिटी. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कौशलमध्ये हे वाईट गुण आहे म्हणून. कौशलचे 10 वाईट गुण सोडा, स्वतःमधले एक गुण तरी बघा काय चांगले आहेत ते, आणि आपल्या मुलांना सांगा की ते मुलं इम्प्लिमेंट करू शकतात. बरोबर. प्रॅक्टिकली जोपर्यंत असं होत नाही ग्राफ ना, तोपर्यंत काय म्हणतात ते चेंजेस होऊ शकत नाहीये. एक रियालिटी आहे. खूप लोक बघून म्हणा की काय बोलतो हा. नाही, अगदी ह्या मुद्द्याची एक समरी सांगायची झाली तर की जे आम्ही पेरेंटल किंवा चाइल्ड काउन्सिलिंग मध्ये नेहमी हे एक वाक्य पालकांना सांगतो अतिशय सौम्य शब्दांमध्ये की युअर चाइल्ड इज नॉट अ रिपोर्ट कार्ड ऑफ युअर पेरेंटिंग. एक्झॅक्टली. तुमच्या पालकत्वाचा तो रिपोर्ट कार्ड नाहीये. त्या मुलाची स्वतःची पर्सनॅलिटी आहे, स्वतःचे गुणदोष आहेत, जे थोडे तुमच्यातून आलेत, थोडे तुमच्या जनरेशन वाईज आलेत, जेनेटिक्स, डीएनए, आणि थोडं तो आजूबाजूने शिकतोय. त्याची स्वतःची पर्सनॅलिटी आहे. आता तो उद्या कसं वागेल, कसं नाही वागेल, हे तुम्ही त्याला काय शिकवता ह्यावर अवलंबून आहे. बट त्याचा अर्थ हा नाही की तो तुमच्या पालकत्वाचा अगदी ट्रेडमार्क झाला, किंवा हा जर वाईट निघाला तर मीच ऍज अ पालक म्हणून काय वाईट ठरलो. आणि त्यासाठी कारण ह्यामुळे काय होतं ना, आपल्या समाजामध्ये तुलना सुरू होते. अरे वो देखो शर्मा जी का बेटा, तुम देखो कुछ नहीं कर रहे. हे का होत आहे? हा जोक कुठून आलाय? कारण आपण इंडियन फॅमिलीज मोस्टली किंवा एशियन फॅमिलीज मोस्टली आपण तुलना जास्त करतो. ती तुलना करू नये. प्रत्येक मूल हे वेगवेगळं आहे. प्रत्येकाची लर्निंग कपॅसिटी, अर्निंग कपॅसिटी, त्याचं जे पोटेन्शियल आहे हे वेगळं आहे. त्याच्यात तो व्यवस्थित कमवेलच. उद्या त्याने युट्यूब केलं तरी प्राजक्ता कोळी सारखा तो होऊ शकतो कोणतरी, किंवा तो इंजिनियर झाला तर तो इन्फोसिस नारायण मूर्तींसारखा होऊ शकतो, किंवा शिक्षक झाला तरी तो कोणतरी उत्कृष्ट अवॉर्ड विनिंग खान सर होऊ शकतो, अवॉर्ड विनिंग शिक्षक होऊ शकतो.